Hi guys, we are learn class 5, chapter number 12, perimeter and area. This is the lecture number 6. We are learn in Marathi as well as English. Okay, so today we are solve problem set number 49, question number 4 and 5. Question number 4. If we take 4 round around the field, that is a 160 meter long and 90 meter wide, what is the distance we walk in kilometer? अभी इनपुट में क्या दिया देखो, गिवन क्या दिया है, if we take 4 round around the field, फील्ड मतलब खेती, ठीक है, खेती में हम लोग क्या कर रहे हैं, 4 राउंड मार रहे हैं, बराबर, हम लोग सब 4 राउंड मार रहे हैं खेत में, बराबर है। खेत की लंबाई कितनी है, लेंथ कितनी है 160 मीटर और विड्थ कितनी है 90 मीटर। ओके, लंबाई कितनी है 160 मीटर और रुंदी कितनी है 90 मीटर। और फील्ड कैसी होगी, फिर फील्ड कशी असणार, फील्ड रेक्टेंग्युलर असणार, कशी असणार रेक्टेंग्युलर असणार, बरोबर। तर आपल्याला कुठला फॉर्म्युला यूज करायला लागणार पेरिमीटरसाठी, पेरिमीटर ऑफ रेक्टेंगल इक्वल टू 2 मल्टिप्लाय लेंथ प्लस 2 मल्टिप्लाय ब्रेथ, बरोबर आहे। चला आता गिवन पहिले लिहूया, काय आहे बघा, गिवन काय आहे, तर लेंथ किती आहे आपली 160 मीटर, तर विड्थ किती आहे 90 मीटर, म्हणजे ब्रेथ किती आहे 90 मीटर। व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ पेरिमीटर, पेरिमीटर ऑफ रेक्टेंगल इक्वल टू 2 मल्टिप्लाय लेंथ प्लस 2 मल्टिप्लाय ब्रेथ। पुट द वैल्यू ऑफ लेंथ एंड ब्रेथ, लेंथ की वैल्यू क्या है 160 मीटर और ब्रेथ की वैल्यू क्या है 90 मीटर। सो 2 मल्टीप्लाई 160 प्लस 2 मल्टीप्लाई 90, दैट इज द, कैलकुलेट करो, चलो 16 टू जा 32, क्या आएगा 3 2 और 0, करेक्ट। प्लस प्लस कितना करना पड़ेगा, देखो 9 मल्टीप्लाई 2, 9 टू जा 18, बराबर 1 और 8 and this is 0 place here. So count this, 0 plus 0 0, 8 plus 2 0, carry 1, 3 plus 1 4, 4 plus 1 5. So answer is 500, correct. So 320 plus 180 equal to perimeter of rectangle equal to 500 मीटर, ओके। आता बघा आपण किती राउंड मारणार आहोत, कितना राउंड मार, वी आर टेक 4 राउंड अराउंड द फील्ड, खेत में 4 राउंड आपण मारणार आहोत, किती 4 राउंड। आपल्याला जी पेरिमीटर ऑफ रेक्टेंगल आहे ती कशासाठी लिहिले, एक राउंड साठी लिहिले, किती एक राउंड साठी लिहिले, बरोबर आहे। मग वी टेक 4 राउंड अराउंड द फील्ड, करेक्ट। फुल 4 से मल्टीप्लाई करना पड़ेगा, किसको 500 को। सो 400 मल्टीप्लाई 500, 5 5 4 जा 20, मतलब कितना आया 20 प्लस 2 जीरो 2000, मतलब कितना 2000, करेक्ट 2000 मीटर, आंसर इज 2000 मीटर। हमें क्या निकालना है, किलोमीटर में निकालना है, उसको कशात कन्वर्ट करायचं, त्याच्यात किलोमीटर मध्ये कन्वर्ट करायचं, म्हणजे 1000 मीटर म्हणजे किती किलोमीटर, 1 किलोमीटर, म्हणजे 1000 मीटर इक्वल टू 1 किलोमीटर, 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर, समजलं। तर बघा आता, द डिस्टन्स वी टेक इन किलोमीटर इक्वल टू क्या 2000 डिवाइड बाय 1000, दैट इज इक्वल टू 2 किलोमीटर, आंसर इज 2 किलोमीटर, अंडरस्टैंड। 2000 को हमने 1000 से डिवाइड किया तो आंसर कितना है
टू किलोमीटर आया, मतलब 1 किलोमीटर इक्वल टू 1000 मीटर। करेक्ट। सेकंड क्वेश्चन लेंगे, चलो। संजू कंप्लीट 12 round around a square park every day. If one side of the park is 120 meter, find out the kilometer and meter the distance that Sanju covered daily. डेली कितना कवर करता है संजू? कंप्लीट 12 राउंड अराउंड स्क्वेअर, स्क्वेअर पार्क में वो कितना राउंड मारतो? तर 12 राउंड मारतो. आणि पार्क कसा आहे? स्क्वेअर आहे, म्हणजे सर्व बाजूनी सेम आहे, स्क्वेअर आहे. म्हणजे एका साईडून त्याची किती साईड किती आहे दिलेली आहे? 120 मीटर, म्हणजे बाकी साईड पण 120 मीटर असणार. तर आपल्याला त्याचे किलोमीटर मध्ये करायचं आहे आणि मीटर मध्ये ते डिस्टन्स काढायचं आहे. तर बघ गिवन काय दिलेलं आहे? आपल्याला गिवन काय दिलेलं आहे? 120 मीटर दिले. ठीक आहे, साईड 120 मीटर दिले आणि आपण राऊंड किती मारणार आहोत? 12 राऊंड. पहिला आपण काय करणार? पेरीमीटर करणार. कोणाचं पेरीमीटर करणार? स्क्वेअर पार्क. ठीक आहे. सो गिवन काय काय? 120 साइड 120 मीटर. फॉर्म्युला ऑफ पेरीमीटर ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू 4 मल्टीप्लाय साइड वैल्यू इज 120 मीटर. 4 मल्टीप्लाय 120. अभी देखो 12 4 जा 48 और एक 0, 480 बराबर है. आंसर इज 4 8 12 4 जा 48 and 0. Correct. So we are written 480 meter. Here perimeter of square is 480 मीटर. संजू कितना राउंड मार रहा है? कितनी राउंड मारतो संजू? 12 राउंड मारतो, 12 राउंड मारतो. बरोबर. संजू किती राउंड मारतो? 12 राउंड मारतो. सो संजू कंप्लीटेड 12 राउंड अराउंड दी स्क्वेअर. म्हणजे आपल्याला काय लागेल? एव्हरी डे आपल्याला काय लिहायला लागेल? 12 मल्टीप्लाय 480, 12 मल्टीप्लाय 480, and that is the 4760 मीटर. 4760 मीटर हमारा क्या है? आपला काय आन्सर आहे. बरोबर आहे. आता त्याला 1000 मीटर बरोबर किती किलोमीटर? 1 किलोमीटर. 1000 मीटर इक्वल टू 1 किलोमीटर. That is we divided 5760 divided by 1000 equal to 5.76 किलोमीटर. 5.76 किलोमीटर. आपण काय केलं? 5760 ला 1000 ने डिवाइड केलं. आपलं आन्सर किती आलं? 5.76 किलोमीटर. आपण तुम्ही डिवाइड करून बघा एकदा. ओके, 1000 ने 5706 ला डिवाइड करून बघा. आपलं किती आन्सर काय येईल? 576 किलोमीटर. आपण काय लिहू शकतो बघा? द डिस्टन्स संजू डेली कव्हर बाय 5760 मीटर म्हणजे 5760 मीटर. म्हणजेच काय? 5.76 किलोमीटर. बरोबर आहे. करेक्ट. चला आपण इथंच थांबतो आता. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे. बाय.